महत्वाची ब्रेकिंग न्यूज। बीडमध्ये पोलीस भरती दरम्यान उमेदवाराचा 1600 मीटर धावताना त्याला भोवळ आली आहे आणि डिहायड्रेशनमुळे हार्ट अटॅक आल्याची माहिती समोर येते। परळीतील दीपक वावळ असं या तरुणाचं नाव आहे। याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश काशीद। योगेश, बीडमध्ये अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे। पोलीस भरती दरम्यान एकाचा मृत्यू झालेला आहे। नेमकं काय घडलंय? नक्कीच पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे आणि प्रत्यक्षात त्या पोलीस भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे। बीडमध्ये 174 पदांसाठी पोलीस भरतीची प्रक्रिया आजपासून राबवली जात आहे। एका उमेदवाराला भोवळ आल्याने बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले। मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर ज्यावेळेस धावताना त्याला चक्कर आली, भोवळ आली आणि याचमुळे त्याला डिहायड्रेशन झाल्यामुळे हार्ट अटॅक आल्याची प्राथमिक माहिती डॉक्टरने दिलेली आहे। मात्र जो उमेदवार आहे नक्कीच धन्यवाद योगेश तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल। तर 1600 मीटर धावताना डिहायड्रेशन मुळे त्याला हार्ट